तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दुष्टाशी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजय महारुद्रं त्राहिमां शरणागतं. जय नको मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः.
मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः। ओम शिव परात्परा शिव ओंकारा शिव तव शरणं नमामि शंकर भवानी शंकर उमा महेश्वर तव शरणं शिव हर शंकर भवानी शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो जय जय शंभो हर हर शंभो नमो नमो बम बम भोरे तुझ्या दर्शना उमा वल्लभा आतुरले माझे डोळे जय अंबे जगदंबे गौरी नारायणी कल्याणकरी माई भवानी जय जय दुर्गे पावन हो गे तुळजाई आई भवानी जय जय दुर्गे पावन हो गे तुळजाई आई भवानी जय जय दुर्गे पावन हो गे तुळजाई। ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरणोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय
तरलोपाय तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरलोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरलोपाय तारक मंत्र गुरूंचा ओम नमः शिवाय तरलोपाय तारक मंत्र गुरूंचा. तो चालू ठेवायचं, बंद नाही करायचं, कंटिन्यू चालू राहिलं पाहिजे. श्री शिवलीलामृत अध्याय 6. श्री गणेशाय नमः. जय जय मदनांतका मनमोहना मदमत्सर कानन दहना हे भव पाशनिकृतना भवानी रंजना भयहारका हेमाद्रीजा माता गंगाधरा सिंधुरवदन जनका कर्पूर गौरा पद्मानाभ मनरंजना त्रिपुरहरा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा नीलग्रीवा सुहास्यवदना नंदी वहना अंधकमर्दना गजांतका दशक्रतुदलना दानव दमना दयानिधे अमित भक्त प्रियकरा ताटी कांतक पूज्य त्रितापहरा तुझे गुण वर्णावया दश शतवक्त्रा शक्ती नवेची सर्वधा नित्य शांत निर्विकल्प निरंजना आशा पाश रहित विरक्त पूर्णा निज भक्त पाश विमोचना जन्म मरणा मोचक जो जे विषय कामना युक्त तुझ स्वामी अनन्य भजक त्यांसी पुरविसी विषय पदार्थ जे जे इच्छित सर्वही सकामासी कामना पुरवून तू निज ध्यानी लाविसी मन तेची परम विरक्त होऊन पद निर्वाण पावती. सोमवार शिवरात्री प्रदोष आचरता तरले असंख्य स्त्री पुरुष येचे विषयी यत कथा निर्दोष सुख सांगे शौनकादिका आर्यवर्त देश पवित्र तेथीचा चित्रवर्मा नाम नृपवर जैसे पूर्वी नल हरिश्चंद्र तैसा पुण्यशील प्रतापी जैसा जनक रक्षी बाळ स्नेहाळ तैसा गोवी पाळक नृपाळ दुष्ट दुर्जन शत्रु खळ त्यांसी काळ दंडावया प्रयत्नाविषयी जैसा भगीरथ बळासी उपमिजे वायुसुत समर भूमिस भार्गव अजित विरोचनात्मज दानाविषयी शिव आणि श्रीधर यांच्या भक्तीस तत्पर त्यास झाले बहुत पुत्र पितया तुल्य प्रतापी बहुत नवस करिता पंचोदना एक कन्या झाली शुभानना सुलोचना नैषद अंगना उपमेस तिच्या नपुरती तारकारी जनक शत्रुप्रिया वृत्रारी शत्रुजनक जाया उपमा देता द्विज राजभार्या बहुत वाटती हळूवट ते अपर प्रतिमा भार्गवीची उपमा साजे हेमवतीची की द्रुहीन जाया पुत्री मित्राची उपमा साची द्यावी तिथे कलंकरहित रोहिणी धव तैसा मुखशशी अभिनव त्रैलोक्य सौंदर्य गाळुनी सर्व ओतिली वाटे कमलोद्भवे तिच्या जन्मकाळी द्विज सर्व जातक वर्णती अभिनव चित्रवर्मा रायासी अपूर्व सुख वाटले बहुतशी एक द्विज बोले सत्यवाणी ही होईल पृथ्वीची स्वामिनी 10 सहस्त्र वर्षे कामिनी राज्य करील अवनीचे एकता तोषला राव बहुत द्विजांस धन वस्त्रे अलंकार देत ज्याने जे मागितले ते पुरवित नाही नेदीन म्हणेचे तिचे नाम सीमंतिनी सीमा स्वरूपाची झाली तेथुनी लावण्य गंगा चातुर्य खाणी शारदे एसी जाणीजे राब संतोषे कोंदला बहुत तो अमृतांत विषबिंदू पडत तैसा एक पंडित भविष्यार्थ बोलिला 14वे वर्षी सौमंतिनी सिंग वैधव्य येईल निश्चय सिंग ऐसे एकता राव मानसिंग उद्विग्न बहुत जाहला वाटे वज्र पडिले अंगावरी की सौदामिनी कोसळली शिरी किंवा काळीजी घातली सुरी
तैसे झाले रायासी. पुढती बोले तो ब्राह्मण, राया शिवदये करुण, होईल सौभाग्यवर्धन सत्य सत्य त्रिवाचा. विप्र सदना गेले सवेग, रायासी लागला चिंतारोग. तव ती शुभांगी उद्वेग, रहित उपवर जाहली. सकळ कळा प्रवीण, चातुर्य खानिसे दिव्य रत्न. तिचे एकता सुस्वर गायन, धरिती मौन कोकिळा. अंगीचा सुवास पाहुन, कस्तुरी मृग घेती रान. पितयास आवडे प्राणाहुन, पाहता नयन न धाती. वदन पाहुनी रतिपती लज्जित, कटी देखोनी हरी वदन न दाखवित. गमन देखोनी लपत, मराळ मानस सरोवरी. क्षण एक चाले गजगती, देखोनी शंकला करीपती. कुरळ केश देखुनी भ्रमर पंक्ती, रुंजी घालिती सुवासा. कमळ मृग मीन खंजन, लज्जित देखुनी जिचे नयन. वेणीची आकृती पाहून, भुजंग विवरी दडाले. या वृक्षावरुणी त्या वृक्षी देख, शुक पळती पाहता नासिक. बिंब फळे अतिसुरेख, लज्जित अधर देखता. पंक डाळिंब बीज सुरंग बहुत, त्यांस लाजविती जिचे दंत. कूच देखोणी कमंडलू शंकित, स्वरूप अद्भुत वर्णिती. तनुचा सुवास अत्यंत, जाय दशयोजन पर्यंत. सूर्य प्रभे सम कांती भासत, शशी सम मनोरमा. झाली असता उपवर, तिच्या पद्मिनी सख्या सुंदर. किन्नर कन्या मनोहर, गायन करीती तिजपाशी. त्यांच्या मुखे करोनी, वार्ता एके सीमंतिनी. 14 वर्षी आपणा लांगुनी, वैधव्य कथिले ऋषीने. परमसंताप पावली ते समयी, याज्ञवल्क्याची स्त्री मैत्रेयी. तिचे पाय धरुनी लवलाही, पुसे सद्गत होऊन या. सौभाग्यवर्धन व्रत, माये कोणते सांग त्वरित. कोणते पूजू दैवत, कोणत्या गुरुसी शरण जाऊ. सांगितला सकळ वृत्तांत, 14वी वर्षी वैधव्य यथार्थ. मग मैत्रेयी बोलत, धरी व्रत सोमवार. सांगे शिवमंत्र पंचाक्षरी, तांत्रिक क्रिया सर्व श्रुत करी. निशी झालिया तुझावा त्रिपुरारी, षडुषोपचारे सप्रेम. म्हणे तुझं दुःख झाले जरी प्राप्त, तरी न सोडी हे व्रत. ब्राह्मण भोजन दाम्पत्य बहुत, पूजी माये अत्यादरे. पडिले दुःखाचे पर्वत, तरी टाकू नको हे व्रत. उबगन धरी मनांत, बोल न ठेवी व्रताते. त्यावरी नैश धराज नळजान, त्याचा पुत्र इंद्रसेन. त्याचा तनय चित्रांगद सुजान, केवळ मदन विसरा. चतुष्षष्टी काळायुक्त, जैसा पितामह नळ विख्यात. सर्व लक्षणी दिसे मंडित, चित्रांगद तैसाची. कुंभिनी शोधिली समग्र, परी त्याहुनी नाही सुंदर. तो तिस योजिला वर, राशी नक्षत्र पाहुनी. इकडे सीमंतिनी आचरे व्रत, सांगितल्या हुनी विशेष करीत. 8 दिवसा 11 शत, दाम्पत्य पूजित वस्त्रालंकारे. आणि काही ब्राह्मण भोजन, आल्या अतिथा देत अन्न. सांग करी शिवपूजन, जागरण सोमनिशी. पंचसूत्री शिवलिंग, मणिमय शिवसदन सुरंग. कोणी एक न्यून प्रसंग, न घडे सीमंतिनी पासुनी. शिवास अभिषेकिता पापसंहार, शिवपूजने साम्राज्य अपार. गंधाक्षता माला परिकर, सौभाग्यवर्धन त्याकरिता. शिवापुढे धूप जाळीला बहुवस, तेने आग होय सुवास. दीप चालविता वंश, वर्धमान होय पै. आणि काही दीपाचा गुण, कांती विशेष आयुष्यवर्धन. नैवेद्य भाग्यपूर्ण, वर्धमान लक्ष्मी होय. तांबूलदाने यथार्थ, सिद्धचारी पुरुषार्थ. नमस्कारे आरोग्य होत, प्रदक्षिणे भ्रमनासे. जपे साधे महासिद्धी, होम हवने होय कोश वृद्धी. कीर्तन करिता कृपानिधी, सांब ठाके पुढे उभा. ध्याने होय महाज्ञान, श्रवणे आदी व्याधी हरण. नृत्य करिता जन्म मरण, दुर्जटी दूर करीत असे. तंत वितंत घन सुस्वर, शिवप्रीत्यर्थ करिता वाद्य समग्र. तेने कंठ सुरस कीर्ती अपार, रत्नदाने नेत्र दिव्य होती. एवं सर्व अलंकार वाहता, सर्व ठाई जय लाभ तत्वता. ब्राह्मण भोजन करिता, वर्णिले सर्व प्राप्त होय. मैत्रेयीने पूर्वी व्रत, सीमंतिनीचे सांगितले समस्त. त्याहुनी ते विशेष आचरत, शिवपूजित आदरे. त्यावरी नैषधाचा पौत्र, चित्रांगद नामे गुणगंभीर. त्यासी आणून सादर, सीमंतिनी दिदली. 4 दिवस पर्यंत सोहळा झाला तो अद्भुत. तो वर्णिता ग्रंथ यथार्थ, पसरेल समुद्रायसा.
सहस्र अर्बुदे धनजाना राये दिधली वरदक्षिणा वस्त्रे अलंकार नवरत्ना गणना कोणा न करवे अश्वशाळा गजशाळा रत्नखचित याने विशाळा चित्रशाळा नृत्यशाळा आंदन दिधले गामाता चारी दिवस पर्यंत चारी वर्ण केली तृप्त विप्रा दक्षिणा दिधली अपरिमित नेता विज कंटाळती आश्रमा धन नेता ब्राह्मण वाटेस टाकीती न नेगवे म्हणून याचका मुखी हेची वचन पुरे पुरे किती न्यावे रायाचा औदार्य कृशान दारिद्र्य रान टाकी जाळून दुराशा दुष्कंटक वन दग्ध झाले मुळी हुनी घनमेघ वर्षता अपार दारिद्र्य धुरोळा बैसला समग्र याचक तृप्ती तृणांकुर टवटवीत विरुढले असो नैषध पुरीचे जन पाहती सीमंतिनीचे वदन इंदगोळा षोडश चिरुन द्विज ओतिले 32 कलंक काढून निशेष द्विज संधी भरल्या राजस मुखीचे निघता श्वासोश्वास सुगंध राज तोची वाटे जलजमुखी जलजकंठ जलजमाला तेज वरिष्ठ जलज निंबपत्रे करुणी इकवट ओवाळुनी टाकीती शशीमुखा असो साडे झालिया पूर्ण नैषध देशा गेला इंद्रसेन सकल वराडी अनुदिन सौंदर्य वर्णिती सीमंतिनीचे विजयादशमी दीपावळी लक्षण जामात राहविला माने करुण किती एक दिवस घेतला ठेवून चित्रवर्मा राजेंद्रे जैसा श्रीरंग आणि इंदिरा तैसा जोडा दिसे साजिरा नाना उपचार वधूवरा समयोचित करी बहुन कोणे एके दिवशी चित्रांगद सवे घेऊनी सेवक वृंद धुरंधर सेना अगाध जात मृगये लागुनी वनी खेळता श्रमला फार घर्म आला तृप्त शरीर जानुनी नौका सुंदर यमुना डोही घातली त्यांत मुख्य सेवक घेऊन बैसला चित्रांगद गुणा निधान आवले अवलोकिती चहूकडून कौतुके भाषण करीताती कृतांत भगिनीचे उदक कृष्ण वर्ण भयानक त्या उदकाचा अंत सम्यक कधी कोणी न घेतला तो प्रभंजन सुटला अद्भुत नौका तेथे डळमळीत आवले आक्रोशे बोलत नौका बुडाली म्हणून या भयभीत झाले समस्त नौका बुडाली अकस्मात एकची वर्तला आकांत नाही अंत महाशब्दा तिरी सेना होती अपार तिच्या दुःखासी नाही पार चित्रांगदाचे पाठीराखे वीर आकांत करीती एक सरे सेवक धावती हाक फोडित चित्रवर्ण्यासी जाणविती मात राव वक्षस्थळ बडवित चरणी धावत यमुना तीरी शिबी के माझी बैसोनी माते समवेत सीमंतिनी धावत आली तेच क्षणी पडती धरणी सर्वही दुःखार्णवी पडली एकसरी तेथे कोणासी कोण सावरी सीमंतिनी पडली अवनीवरी पिता सावरी तिहेसी माता धावणी उठा उठी कन्येच्या गळा घाली मिठी शोक करी तेने सृष्टी आकांत एकची वर्तला सीमंतिनीचा शोक एकोणी डळमळू लागले कुंभिनी मेदनी वसनाचे पाणी तप्त झाले एकसरे पशु पक्षी वनजले समस्त वृक्ष गुल्म लता पर्वत त्यांचाही शोक अत्यंत सीमंतिनीसी पाहता शोके मूर्छना येऊनी निचेष्टित पडली सीमंतिनी तो इंद्रसेना सहित गृहिणी आली वार्ता एकोनिया अवघी झाली एकत्र दुःखार्णवाचा न लागे पार स्नुषेते देखोणी श्वशुर शोकाग्नीने कवळीला चित्रांगदाची माता पडली क्षिती तिचे नाम लावण्यवती सकळ स्त्रिया सांवरिती नाही मिती शोकासे मृत्तिका घेऊनी हस्तकी लावण्यवती घाली मुखी म्हणे गहन पूर्वतर्मकी शोक झाला यथार्थ माझा एकुलता एक बाळ चित्रांगद परम स्नेहाळ पूर्व पापांचे हे फळ कालिंदी काळ झाली आम्हा माझी अंधाची काठी पाही कोणे बुडविली यमुना डोही मज अनाथाची गाठी पाही कोणे सोडली निर्दये माझा दावा गे राजहंस कोणे नेले गे माझे पाडस माझा चित्रांगद डोळस कोणे चोरून नेला गे म्हणे म्या पूर्वी काय केले प्रदोष व्रत मध्येच टाकिले की शिवरात्रीचा अन्न घेतले की व्रत मोडिले सोमवार की रमाधव उमाधव यांत केला भेदभाव की हरिहर कीर्तन गौरव कथा रंग उच्छिदिला की पंक्ती भेद केला निशेष की संत महंता लाविला दोष की परधनाचा अभिलाष केला पूर्वी म्या वाटे की दान देते म्हणून ब्राह्मणाशी चाळविले बहुत दिन की दाता देता दान केले विग्रह म्या पूर्वी
कोणाच्या मुखींचा घास काढिला की गुरुद्रोह पूर्वी मज घडला की पात्री ब्राह्मण बैसला तो बाहेर घातला उठवणे की कुरंगी पाडसा बिघडविले की परिव्राजका प्रती निंदिले तरी ऐसे निधान गेले त्याच दोषास्तव वाटे असो प्रधान वर्गी सावरुणी सहपरिवारे चित्रवर्मा सीमंतिनी स्वनगरासी नेऊनी निज सदनी राहाविली इंद्रसेन लावण्यवती शोके संतप्त नगरा जाती तव दायाद घेऊनी पापमती राज्य सर्व घेतले मग इंद्रसेन लावण्यवती देशांतरा पळूनी जाते तेथून ही शत्रू धरुणी आणती बंदी घालिती दृढ तेव्हा इकडे सीमंतिनी व्रत न सोडी अत्यादरे करीत एकादशशत दाम्पत्य पूजी संयुक्त विधीने सर्व ही भोग वर्जुन जाण यामिनी दिनी नित्य करी शिवस्मरण 3 वर्ष झाली पूर्ण यावरी वर्तमान ऐका पुढे इकडे चित्रांगद यमुनेत बुडाला नागकन्यांनी पाताळी नेला नागभुवनीशी पाहता लिला तटस्थ झाला राजपुत्र दिव्य नारी देखिल्या नागिनी पद्मिनी हस्तिनी चित्रिनी शंखिनी अतिचतुर भामिनी सुवास अंगी ज्यांची या ज्यांच्या पदनकी निरंतर गुंजारव करीती भ्रमर ज्यांचा देखदा वदनचंद्र तपस्वी चकोर वेदले नवरत्नांचे खडे पसरले तेथे चहूकडे स्वर्ग सुखावणी आवडे पाताळ भुवन पाहता तक्षक नागराज प्रसिद्ध त्यापुढे उभा केला चित्रांगद साष्टांग नमित सद्गद होऊन स्तुती करीत असे निर्भय तिथे राजसुत तक्षक वर्तमान पुसत जे जे वर्तले समस्त केले श्रुत चित्रांगदे नागोती नागराजा झाला बोलता तुम्ही कोण्या दैवतासी भजता यावरी शिव महिमा तत्वता झाला वर्णिता चित्रांगद प्रकृती पुरुष दोघे जणे निर्मिली इच्छा मात्रे जणे अनंत ब्रह्मांडे प्रीतीने रचियेली खेळा मात्रे इच्छा परतता जाण अनंत ब्रह्मांडे टाकी मोडून प्रकृती पुरुषांत होती लीन पंचभूते तत्वांसहित मग दोघे एक प्रीती आदी पुरुषा माझी सामावती तो सदाशिव निश्चिते आम्ही भजतो तयाते ज्याच्या मायेपासून झाले हे त्रिमूर्ती निर्गुण त्रिगुण त्या सत्वांशे करुण विष्णू जेने निर्मिला रजांशे केले विरंचिस तमांशे रुद्र तामस तो शिव पुराण पुरुष आम्ही भजतो सर्वदा पाताळ अंतरिक्ष दश दिशा त्रिभुवन पंचतत्व सरिता मेदिनी वसन भस्म लोष्ट अष्टधातू व्यापून उरला तो शिव भजतो आम्ही अष्टादश वनस्पती सर्व विजय आकारा आली सहजे व्यापिले जेने कैलास राजे त्याचे उपासक आम्ही असो ज्याचे नेत्र सूर्यजान रोहिणीवर ज्याचे मन रमा रमन ज्याचे अंतःकरण बुद्धी दुहीन जयाची अहंकार ज्याचा रुद्र पाणी जयाचे पुरंदर कृतांत दाढा तीव्र विराट पुरुष सर्व हिजो एवं जुतुके देवता चक्र ते शिवाचे अवयव समग्र एकादश रुद्र द्वादश मित्र उभे त्यापुढे कर जोडुनी ऐसे ज्याचे गुण अपार मी काय वरुण मानव पामर त्याच्या दासांचे दास किंकर आम्ही असो कश्यपात्मजा ऐसे वचन 19 सत्यजम परम संतोषला दंड शुकराज श्रीमालिंगन देऊन कद्रु तनुज नाना कौतुकी दाखवितया म्हणे देवास जे दुर्लभ वस्त ते येथे आहे समस्त तू मज आवडसी बहुत राहावे स्वस्त मज पासी चित्रांगद म्हणे महाराजा शिव कर्णभूषणाच तेजा जननी जनकांसी वेद माझा एवढाच मी पोटी तयांच्या 14 वर्षांची सीमंतिनी गुणा निधान लावण्य ठाणी प्राण देईल ते नितंबिनी बोलता नयनी अश्रू आले माता पित्यांचे चरण खंती वाटते कधी पाहिन माझी माता मजविन कष्टी जाण नेत्री प्राण उरलासे तरी मज घालवी नेऊन म्हणून धरिले नागेंद्राची चरण तक्षक होनी प्रसन्न देत अपार वस्तुते म्हणे 12 सहस्त्र नागांचे बळ दिधले तुझ होईल सुफळ तैसाशी झाला तत्काळ चित्रांगद विरतो तू करशील जेव्हा स्मरण तेव्हा तुझ संकटी पावेन मन वेग वारू आणून चिंता म्हणे सवे दिधना दुर्लभ रत्ने भूमंडळी देत अमूल्य तेजा गडे पर्वताकार मोठ बांधिली श्री दिधली राक्षसाच्या देत दिव्य वस्त्रे अलंकार सवे एक दिधला फणीवर मनोवेगे यमुना तीर क्रमुनी बाहेर निघाला झाले 3 संवत्सर
चहूकडे पाहे राजपुत्र. तेच समय सीमंतिनी स्नानासी सत्वर कालिंदितीला पातले. एकाकडे एक पाहती आश्चर्य वाटे ओळख न देती. दिव्य रत्न मंडित नृपती चित्रांगद दिसत असे. फणी मस्तकीची मुक्ते सतेज विशेष. भुजे पर्यंत डोले अवतंस. गजमुक्तांच्या माळा राजस. गळा शोभती जयाच्या. पाचा जडल्या कटी मेखलेवरी. तेने हिरवी झाली धरित्री. मृग पशु धावती एकसरी. नवे तृण वाढले म्हणून या. मुक्ता फळे देखोनी तेजाळ. धावतीची येती मराळ. देखोनी आरक्त रत्नांचे ढाळ. खीर धावती भक्षावया. अंगी दिव्य चंदन सुगंध. देखोनी धावती मिलिंद. दश दिशा व्यापल्या सुबद्ध. घ्राण देवता तृप्त होती. विस्मित झाली सीमंतिनी. ब्रह्मचक्री पडली विचार म्हणी. चित्रांगद ही तटस्थ होणी. क्षणाक्षणा न्याहाळीत. कंठभूषणे रहित मंगळसूत्र. हरिद्रा कुंकुम विरहित वक्त्र. अंजन विवर्जित नेत्र. राजपुत्र पाहतसे. न्याहाळिता तटस्थ स्वरूपासी. वाटती रंभा उर्वशी दासी. कुचकमंडलू यांसी उपमा नाही द्यावया. तप्तचा मिकरवर्ण डोळस. चिताक्रांत अंग झाले कृश. की चंद्रकळा राजस. ग्रहण काळी झाकोळती. मग ती पासी येऊन तुसे साक्षेपी वर्तमान. म्हणे तू आहेस कोणाची कोण. मुळापासून सर्व सांग. मग आपुल्या जन्मापासून सांगितले चरित्र संपूर्ण. बोलता आसवे नयन भरून या चालिले. अश्रुधारा स्रवती खालत्या. लाविल्या पयो धरलिंगा सगळत्या. दंत जियेचे बुलता. नक्षत्रा ऐसे लखलखती. सीमंतिनीच्या सख्या चतुर. राजपुत्रा सांगती समाचार. 3 वर्षे झाली हिच्या भ्रतार. बुडाला येथे यमुना जळी. हिची सासू श्वर शूर दोन्ही. शत्रूंनी घातली बंदीखानी. हे शुभांगी लावण्य खाणी. ऐसी गती येची. कंठ दाटला सद्गदित. चित्रांगद खाली पाहत. आरक्त लेखांकित नेत्र. वस्त्री पुसित वेळोवेळा. सीमंतिनी संख्यास सांगे खुण. कोण कोठील कुसा वर्तमान. सख्या कुसती येणे कुठून. झाले खून नाम सांगा. तो म्हणे आम्ही सिद्ध पुरुष. जातो चिंतेलिया ठायास. क्षणे स्वर्ग क्षणे पाताळास. गमन अमुचे त्रिलोकी. कळते भूत भविष्य वर्तमान. मग सीमंतिनी सद हाती धरून. कानी सांगे अमृत वचन. भ्रतार तुझा जिवंत असे. आजी 3 दिवसा भेटविन. लटके नव्हे कदापि जाण. श्री सदाशिवाची आन. असत्य नव्हे कल्पांती. सौभाग्य गंगे चातुर्य विलासिनी. तुझे ऐश्वर्य चढेल येथुनी. परी ही गोष्टी कोणा लागुनी. दिवसत्रय प्रकटवू नको. ऐसे सांगुनी परमस्नेहे. येरी चोर दृष्टी मुख पाहे. म्हणे वाटते चित्रांगद होये. ऐसे काय घडू शके. मृत्यू पावला तो येईल कैसा. मग आठवी भवानी महेशा. करुणाकरा पुराण पुरुषा. न कळेलिला अगम्य तुझी. हा परपुरुष जरी असता. तरी मजका हाती धरिता. स्नेह उपजला माझिया चित्ता. परम आप्त वाटत असे. काय प्राशुनी आला अमृत. की काळे गिळोनी उगळीला सत्य. हे मदनांतक षडास्यातात. तुझे कर्तृत्व न कळे मज. जगन्निवासा हे करशील सत्य. तरी 11 लक्ष पूजिन दाम्पत्य. तितक्याच वाती यथार्थ. बिल्वदळे अर्पिन. यावरी बोले राजपुत्र. सुकुमारे सदनासी जाई सत्वर. तुझी सासू आणि श्वशुर त्यांसी सांगू जातो. आता तुमचा पुत्र येतो म्हणून शुभ समाचार त्यांस सांगेना. येरी करून हास्यवदन. निज सदना प्रति गेली. सख्या बोलतीस आन वाहून. तुझा भ्रतार होय पूर्ण. ऐसा पुरुष आहे कोण. जो तुझा हात धरू शके. तुझी वचने ऐकून त्याच्या नेत्री आले जीवन. सीमंतिनी म्हणे वर्तमान. फोडू नका गे उम्या रहा. सीमंतिनीच्या मुखकमळे सौभाग्य कळा दिसू लागले. सुखासनारूढ सदना गेली. कोठे काही न बोले. मनोवेगाच्या वारूवरी त्वरित. आरूढला सीमंतिनीकांत. निज नगराबाहेर उपवनात. जाऊन या उतरला. नागे मनुष्य वेश धरून. शत्रूंस सांगे वर्तमान. 12 सहस्त्र नागांचे बळ घेऊन. चित्रांगद आला असे. तुम्ही कैसे वाचाल सत्य. तव ते समस्त झाले भयभीत. येरू म्हणे इंद्रसेन लावण्यवती यथार्थ. सिंहासनी स्थापा वेगी. मग नाग जाऊन
माता पित्यासी सांगी वर्तमान त्यांसी आनंद झाला पूर्ण त्रिभुवनांत न समाये तो शत्रू होऊन शरणागत उभयतांसी सिंहासनी स्थापित दायाद कर जोडोली समस्त मनती आम्हा रक्षा सर्वस्वे मग सर्व दळभार सिद्ध करून भेटीस निघाला इंद्रसेन वाद्य नादी संपूर्ण भूमंडळ डळमळी माता पिता देखोन सप्रेम धावी चित्रांगद सुजान धरुणी पितयाचे चरण क्षेमालिंगणी मिसळला मग लावण्यवती धावत चित्रांगदाजा गळा मिठी घालित जैसा कौसल्येसी रघुनाथ चतुर्दश वर्षानंतरे हारपले रत्न सापडले की जन्माधासी नेत्र आले की प्राण जाता पडले मुखा माझी अमृत करभार घेऊनी अमुप धावती देशोदेशीचे भूप पौरजनांचे भार समीप येऊन या भेटती हनुमंते आणिला गिरी तृण जैवी उठविला उर्मिला रमण आनंदमय झाले त्रिभुवन तैसेच पूर्णपै झाले माता पिता यां समवेत चित्रांगद चालिला मिरवत नैषधपुर समस्त शृंगारिले देदभा चित्रवर्म्यासी सांगाव्या समाचार धावताती सेवक भार महाद्वारी येता साचार मात कुटली चहुकडे हे जाऊनी रायास वंदित उठा अजी तुमचे आले रामात राव गजबजीला धावत नयनी लोटत आनंदाश्रू कंठ झाला सद्गतीत रोमांच अंगी उभे टाकत समाचार आणिला त्यांसी आलिंगित धन वस्त्र देत सिनेहुनी अपार भरणी रथ शर्करा नगरांत वांटित मंगळ तुरे अद्भुत वाजो लागली एकसरे धावले अपार भुसुर राये कोश दाविले समुद्र आवडे तुतके धन न्यावे सत्वर सुखासी पार नाही माझ्या जय जय शिव उमानाथा म्हणून राव उडत नाचत उपायने घेऊनी धावत प्रजाजनक नगरीचे सीमंतिनीसी बोलावून दिव्य नेत्री अंजन हरिद्रा सुमनहार चंदन सौभाग्य लेविती जाण त्रयोदश गुणी विडे देती एक शृंगार सावरती एक पीक पात्र पुढे करीती नगरीच्या नारी धावती सीमंतिनीसी पहावया माता धावली सद्गतीत सीमंतिनीसी हृदय धरित माये तुझा सौभाग्य सिंधू वर्धत असंभाव्य उचंबळला ऐश्वर्य द्रुम गेला तुटन ऐश्वर्य द्रुम गेला तुटन पुढती विरुडला भेदित गगन तुझी सौभाग्य गंगा भरून अक्षय चालली उतरेना धन्य धन्य सोमवार व्रत 11 लक्ष कुजली दाम्पत्ये जीतवन करावयास जामात बोलावून धाडिले त्वरेने माता पितया समवेत चित्रांगद नगरा येत चित्रवर्मा नृपती त्वरित सामोरा येत तयांसी जामाताच्या कंठी धावूनी श्वशुरे घातली मिठी ब्रह्मानंदे भरली सृष्टी पुष्पवृष्टी करीती देव नगरा माझी आणली मिरवत पुनः विवाह केला अद्भुत मग एकांती चित्रांगद नृपनाथ बोलावित सीमंतिनीसी पाताळीचे अलंकार अद्भुत सीमंतिनी लागी लेववित नवरत्न प्रभा कांकली अमित पाहता तटस्थ नारी नर पाताळीचा सुगंधराज निगुती आत्महस्ते लेववी सीमंतिनी प्रीती नाना वस्तू अपूर्व क्षिती श्वशुरा लागी दिदल्या सासू श्वशुरांच्या चरणी मस्तक ठेवी सीमंतिनी माये तुझा सौभाग्य दधी उचंबळूनी भरला असो बहुकाळ पुत्र सीमंतिनी सहित इंद्रसेन नैष धपुरा जात अवनीचे राजे मिळवणी समस्त छत्र देत चित्रांगदा समस्त राज्यभार समर्पून तपासी गेला इंद्रसेन तेथे करुणिया शिवार्चन शिवपदासी पावला 8 पुत्र पितया समान सीमंतिनीसी झाले जाण 10 सहस्त्र वर्षे निर्विघ्न राज्य केले नैषधपुरी जैसा पितामह नळराज परम पुण्य श्लोक तेज पुंज तैसा स्वचित्रांगद भुभुज न्याय नीती वर्ततसे शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत सीमंतिनी चढते करीत तिची ख्याती अद्भुत सूत सांगे शौनकादिका सीमंतिनी आख्यान सुरस एकता सौभाग्य वर्धन श्रेयांस अंतरला भ्रतार बहुत दिवस तो भेटेल परतोनी विगत धवा एकती त्या जन्मांतरी दिव्य भ्रतार पावती शिवचरणी धरावी प्रीती सोमवार व्रतन सोडावे
ऐसे एकदा आख्यान अंतरला पुत्र भेटील मागुतेन आयुरारोग्य ऐश्वर्य पूर्ण होय ज्ञान विद्या बहु दंडांतरे मृत्यू निरसोनी जाय गत धन प्राप्त शत्रु पराजय श्रवणे पठने सर्व कार्य भावे सिद्धी येण्याची सीमंतिनी आख्यान प्रयाग पूर्ण भक्ती माघ माझी करीती स्नान त्रिविध दोष जाती जळन शिवपद प्राप्त शेवटी सीमंतिनी आख्यान सुधारस प्राशन करीती सज्जन त्रिदश निंदक असुर तामस अहंकार मध्य सेविती अपर्णा हृदयारविंद मिलिंद श्रीधर स्वामी पूर्ण ब्रह्मानंद अभंग अक्षय अभिर न करे न भळे कदाही श्रीविलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मपर खंड परितोष सज्जनाखंड षष्टाध्याय गोडहा श्रीरस्तु श्रीशां सदाशिवार्पणमस्तु श्री स्वामी समर्थम महाराज की जय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी भू सांगितलं विचार जाऊन विचारलं काका कर